Yes, I get that. Yes, I get that. Yes. Shoulder. एकदम relaxed here. Shoulder relaxed. एकदम relaxed here. Yes. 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 Shoulder loose. Yes. Yes. एकदम loose here. Yes. I can go. Yes. कुठं वाटलं? मी सांगते 70. 70% वाटतं. आले तेव्हा काय काय त्रास होता? इथून पायापर्यंत चालतायचं. सायटिकाचा प्रॉब्लेम. आता आपली ट्रीटमेंट झालेली आहे. किती टक्के रिलीफ वाटतो तुम्हाला? 70-80%. 70-80%. ठीक. ओके. या.